पूर्व विदर्भातील 6 जिल्ह्यांमध्ये 1 जानेवारी ते 17 ऑक्टोबर दरम्यान 561 डेंग्यूच्या रुग्णांची नोंद झालेली आहे आणि यापैकी 6 जणांचा मृत्यू झालेला आहे। सध्या गडचिरोलीत 3 तर भंडारा आणि वर्धामध्ये प्रत्येकी 1 डेंग्यूचा रुग्ण आहे, तर नागपुरात सर्वाधिक रुग्ण आहेत। तसंच सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण वाढल्यानं नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय। पूर्व विदर्भात गेल्या 9 महिन्यांमध्ये आढळून आलेल्या डेंग्यू रुग्णांची जिल्हानिहाय आकडेवारी समोर आलेली आहे। नागपूरमध्ये 235 रुग्ण आढळून आलेले आहेत, तर नागपूर शहरामध्ये 97, तर नागपूर ग्रामीणमध्ये 138, वर्धामध्ये 42, भंडारामध्ये 16, गोंदियात 24, चंद्रपूरमध्ये 127 म्हणजेच चंद्रपूर ग्रामीणमध्ये 98 आणि चंद्रपूर शहरमध्ये 29 तसंच गडचिरोलीमध्ये 117 रुग्ण आढळून आले।